नमस्कार, मी शैलेश नागवेकर. सकाळच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अखेर तो दिवस आला. कोणता? भारत पाकिस्तान T20 वर्ल्ड कप मधला सामना, ज्याची क्रिकेट विश्वच नव्हे तर सगळंच जण अगदी आतुरतेने वाट पाहत. नक्की भारत पाकिस्तान म्हणजे काय? सामन्याचं महत्व काय? एवढं काय त्याला तेवढं केवढं काय दिलं? आपण पारंपरिक प्रतिस्पर्धीचा आहोतच, पण तुम्ही जर एक बघायला गेलं तर कोणत्याही खेळामध्ये, मग फुटबॉल असो, हॉकी असो किंवा अन्य कोणतेही खेळ असो, की याच्यामध्ये भारत पाकिस्तान जसं सामन्याचं महत्त्व असतं तसं त्या पारंपरिक प्रतिस्पर्धी संघांचं महत्त्व असतं. व्यावसायिक फुटबॉलमध्ये बार्सिलोना आणि रिअल माद्रिद यांची एल क्लासिको ठरवते. राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या सामन्याला तसं महत्त्व आहे. क्रिकेटमध्ये इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांचे ॲशेस मालिकेला तेवढंच महत्त्व आहे. पण जेव्हा भारत पाकिस्तान जेव्हा भिडतात, एकमेकांच्या समोर येतात, तर त्याची तुलना ह्या कशाशी होऊ शकत नाही. कारण क्रिकेटच्या पलीकडे हे काहीतरी एक वेगळं या सामन्यामध्ये असतं, अस्तित्व पडायला लागलेलं असतं, त्याची प्रतिष्ठा पणाला लागलेली असते. असा हा सामना आता काही तासांवर होणार आहे. काय असते या सामन्याचं महत्वाची गोष्ट? तर दडपण, प्रेशर. दोन्ही संघांमध्ये तसेच नावाजलेले खेळाडू आहेत, अनुभवी खेळाडू आहेत, पण जो खेळाडू, जो संघ त्या दडपणाचा लवकरात लवकर सामना करेल, त्या दडपणाला लवकरात लवकर मागे टाकेल आणि त्याची जी असलेली गुणवत्ता सादर करेल, त्या संघाला किंवा त्या खेळाडूला चांगली परफॉर्मन्स करायची संधी मिळणार. असंच आता ह्याच्यामध्ये हा जो सामना आता होणार आहे, की त्या सामन्यामध्ये हे नक्कीच घडणार आहे. इतिहास जर बघितला गेला वर्ल्ड कप मधला, मी म्हणतोय तर वर्ल्ड कप मध्ये पाकिस्तान भारताला म्हणजे आपल्या संघाला कधीही हरवू शकलेलं नाहीये. एक काळ होता की त्यावेळेस पाकिस्तानचा संघ आपल्याला नेहमी हरवतच होता. पाकिस्तानमध्ये आपण जायचो, अर्थात त्याला तो वेगळा इतिहास आहे, पंचांचा वेगळा इतिहास आहे. पण त्यानंतर जो आपण 90च्या नंतरचा जर काळ बघायला गेला तर आपण नेहमीच पाकिस्तानवर वर्चस्व राखले गेलेले आहे. आता क्रिकेट बाबत जसं म्हणायचं, या वर्ल्ड कप बाबत जर म्हणायचं गेलं तर पूर्वी त्याला एवढं महत्व नव्हतं. पूर्वीचे म्हणजे जो 50-50 षटकांचा वर्ल्ड कप झाला होता 1975, त्यानंतर 79, 83 मध्ये आपण जिंकलेलो, 86 मध्ये भारतात झालेला वर्ल्ड कप, तोपर्यंत भारत पाकिस्तान सामन्याला काहीच महत्व नव्हतं. पण 1992 मध्ये ऑस्ट्रेलियात रंगीत कपड्यामध्ये आणि प्रकाश होतात जो वर्ल्ड कप सुरू झाला, तेव्हापासूनचा हा सिलसिला सुरू झालेला आहे भारत पाकिस्तान सामन्याचा. पाकिस्तान कधीही आपल्याला हरवू शकलेलं नाहीये. आता हा झाला इतिहास झाला. आता ह्या वर्ल्ड कप मध्ये काय होणार, म्हणजे आता जो आता रविवारी सामना होणार आहे तर तो काय होणार? तर तसं बघायला गेलं तर आपण निश्चितच वरचढ आहोत. पाकिस्तानकडे त्यांचा कर्णधार बाबर आझम हा T20 वर्ल्ड कप मधला फलंदाजीतला अव्वल खेळाडू आहे. असून दे, पण आपली जी पूर्ण टीम जी आहे ही सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे विराट कोहली पासून रोहित शर्मा आणि खाली बुमराहपर्यंत सर्व नावाजलेले खेळाडू. IPLचा अनुभव आपल्याकडे. पाकिस्तानच्या खेळाडूंना आपण IPL मध्ये घेत नाही, त्याच्यामुळे त्यांना IPLचं काय नक्की खेळ जातो, जो IPL द्वारे जो वर्ल्ड कपचा सराव केला गेला तो त्यांना मिळालेला नाहीये. निश्चितच आपलं पाठ जड असणार आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे अशी असते की T20च्या सामन्याबाबत जर म्हणायचं झालं तर इकडे केलेल्या चुकीची भरपाई करायला वेळ नसतो. वन डे मध्ये निश्चितच असतो. एक 50 ओव्हरची मॅच असते. तुम्ही एक 2 फलंदाज लवकर बाद झाले तर पुढचे फलंदाज डाव सावरू शकतात. कसोटी सामन्यामध्ये तेच असतं, तुम्हाला डाव सावरायला वेळ असते. पण T20 मध्ये नव्हे. एखादं षटक, एखादी विकेट, एखादा षटकार हा तुमचं सामन्याचं चित्र पालटू शकतो. त्याच्यामुळे जो फलंदाज असेल, जो गोलंदाज असेल, तो त्या दिवशी सर्वोत्तम कामगिरी करेल, तोच त्याच्या संघाला जिंकून देऊ शकतो. अर्थातच आपले खेळाडू आता चांगले 2 सराव सामने झाले, त्यातून सगळे फॉर्मात आलेले आहेत. एक गोष्ट अशी होती की आपल्याकडे सूर्यकुमार यादव आणि ईशान किशनला IPL मध्ये चांगला फॉर्म गवसलेला नव्हता. ते थोडेसे कुठेतरी कमी जास्त होत होते, पण त्यांना ह्या सराव सामन्यामध्ये चांगलाच फॉर्म सापडलेला आहे. आता आपण रोहित आणि राहुल यानंतर जे बॅटिंग ऑर्डर जर आपण बघितली तर ती परफेक्ट सगळं व्यवस्थित सेट झालेलं आहे. त्यानंतर गोलंदाजीत बुमराह तर आपला त्याचे जो दरारा तर त्याचा पुढा वर्ल्ड क्रिकेटमध्ये आहे, तर तो तर चांगल्याच फॉर्मॅटमध्ये आहे. फक्त आता प्रश्न असा राहील की भुवनेश्वर कुमारला घ्यायचं की शार्दुल ठाकूरला खेळवायचं, हा एक प्रश्न राहील. तर त्याच्यामुळे तो मला वाटते हा आता ती अडचण ही आता सोडवलेली असणार.
शेवटच्या क्षणापर्यंत थांबणार नाही, कारण आपल्या संघामध्ये आता संघ व्यवस्थापनामध्ये धोनीचा समावेश झालेला आहे. त्याच्यामुळे कसं टप्प्याटप्प्याने पुढे जायला पाहिजे हे त्याला माहिती आहे. ह्याचा तर तो निष्णांत, तो अत्यंत प्रचंड हुशार खेळाडू आहे किंवा आता तो संघ व्यवस्थापनातला माणूस आहे. तर तेही आपली तयारी पूर्ण झालेली असणार. फक्त आता असा प्रश्न आहे की आपण जी तयारी असेल त्याचं बरोबर त्याचं सादरीकरण हे व्हायला पाहिजे. आता जे सामना ज्यावेळेस असेल त्यावेळेस मी तर सांगतो संपूर्णपणे लॉकडाऊनची परिस्थिती असणार आहे आपल्या देशामध्ये, की सगळेजण टीव्हीवर बसणार आहे आणि याची जाणीव खेळाडूंना पण असणार आहे की संपूर्ण लक्ष आपल्यावर असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला खेळ कसा करावा लागेल, दडपणाचा सामना दडपणात घेता कामा नये. आता मी तर म्हणेन की आता आपले खेळाडू सरावलेले एवढे आहेत की त्यांना कशा परिस्थितीत कसा मार्ग काढायला पाहिजे याची त्यांना चांगली जाणीव झालेली आहे. तर आपण एक अपेक्षा करूया की आपण हा सामनाही आपण जिंकू आणि जी आपली वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानला हरवण्याची परंपरा जी आहे ही कायम राहिली जाईल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की हा सामना हा दुबईच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर होणार आहे. ते स्टेडियम हे मोठं आहे, त्याची सीमारेषा ही लांब आहे. कधी कधी उंच फटके मारताना तिथे जर फटके स्टेडियमच्या बाहेर जात नाही तर सीमारेषेच्या आत येतात. 80-85 मीटरची ती सीमारेषा आहे. इथे धोनीचा संघ IPL चा आता सामना जिंकलेला आहे. रोहित शर्मा खेळलेला आहे, विराट कोहली खेळलेला आहे. त्याच्यामुळे यांना त्या सीमारेषेचा आणि खेळपट्टीचा अंदाज चांगलेला आहे. पाकिस्तानचे खेळाडू इथे खेळलेले नाहीये, IPL मध्ये तर नव्हतेच आणि त्याशिवाय गेले काही वर्षामध्ये ते या स्टेडियमवर खेळलेले नाही. त्याच्यामुळे हा एक ऍडव्हान्टेज आपल्याला मिळू शकेल की कशी रणनीती आहे, कोणते क्षेत्ररक्षक सीमारेषेवर कोणते उभे करायचे, कोणाला कुठे उभं करायचं, ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला चांगला अनुभव आलेला आहे. तर अनुभव म्हणजे हा आता शारजाच्या दुबईच्या खेळपट्टीवर खेळण्याचा, दुबईच्या स्टेडियममध्ये खेळण्याचा आणि वर्ल्ड कपचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. फॉर्म आपल्या पाठीशी आहे. खेळाडू आपले सगळे फॉर्मात आहेत, सराव सामन्यातून जिंकलेले असल्यामुळे. तर सगळ्या गोष्टी ह्या आपल्या बाजूने आहेत. फक्त एवढंच की जी काय आपण तयारी केली असेल त्याचं नाणं हे आपलं खणखणीत वाजवलं की विजयाचा हा बार असा उडून जाणार आहे आणि मग पुढच्या वर्ल्ड कप या पुढे जे सामने होणार आहेत पुढे त्याच्यामध्ये आपलं कामगिरी सर्वोत्तम होईल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.